तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, असे छान असे आपले क्रिस्पी असे हंडी पापड तयार आहेत. तर हे अशा प्रकारे हंडी पापड कसे बनवायचे ते बघूया आपण आता. त्यासाठी मी हे 6 ग्लास पाणी इथं उकळण्यासाठी ठेवलं आहे. यात मी आता 2 टेबलस्पून जिरे आणि 2 टेबलस्पून खार पापड टाकणार आहे. तर बघूया आपण आता. हे मी साधारणतः 5.5-6 ग्लास पीठ चाळून घेतलं आहे, मीठ स्वच्छ करून तांदळाचं पीठ. आणि इकडे मी 2 फुल टेबलस्पून जिरे आणि 2 फुल टेबलस्पून खार पापड टाकलं आहे. खार पापड विरघळल्यानंतर चवीनुसार तुम्ही याच्यात मीठ घालायचं आहे आणि पाण्याला उकळी आल्यानंतर ते पीठ आपण याच्यात मिक्स करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता पाण्याला छान अशी उकळी आली आहे. अजून थोडी उकळी येऊ द्यायची आणि मग ह्याच्यात पीठ आपण करणार आहोत. आता आपण ह्याच्यात पीठ मिक्स करून घेणार आहोत. मी तांदळापेक्षा 1 ग्लास पाणी कमी ओतलं आहे, पिठापेक्षा सॉरी. अशा प्रकारे हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे पीठ सगळे त्या पाण्यामध्ये मिक्स करून घेतलं आहे. आता हे आपण थोडंसं पीठ मरडून घेणार आहोत. प्रकारे हे थोडंफार मरडून गरम गरम आपण आता ह्याला कुकरमध्ये 10 मिनटं अजून वाफ देणार आहोत. तर आता ह्याला आपण 10 मिनटं वाफ देऊन घेऊया. अशा प्रकारे हे कुकरमध्ये आपण 10 मिनटं आता उकडून घेणार आहोत. कुकरची शिट्टी काढून घ्यायची आणि 10 मिनटं असेच वाफेवर उकडवून घ्यायचे. तुम्ही बघू शकता कुकरमध्ये 10 मिनटं आपण परत वाफ देऊन घेतल्यानंतर छान असं आपलं पीठ शिजलं गेलं आहे, हाताला चिकटत नाही. तर या प्रकारे आपण हे पीठ मरडून घ्यायचं आहे थोडा वेळ आणि ह्याचे छोटे छोटे गोळे करून पापड लाटायचे आहेत.